नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता आम्ही चाललोय आमच्या कुलदेवतेच्या पाया पडायला मंदिरामध्ये. इथून डोंगर क्रॉस करून आधी जायला लागायचं. आता गाडीने चाललोय. डोंगर क्रॉस करून चालत कमीत कमी 2-2.5 तास लागतात. गाडीने लवकर पोहोचू. भाई भाई घेऊन गेला खाली. चला बरोबर गेला. आलोय ना आपण देवाला. हे कुठून आहे? एंट्री इथूनच आहे काय? चला. किती वर्ष जुनं आहे मंदिर आहे? कुठून तिकडून डायरेक्ट गेला मग पाय पडून असा करू. चला इकडे जायला पाहिजे. इकडे जायचंय. पहिला देवीचे तिथे स्थान मानलेलं ना. बघता झोपणार आहे. बाबा जा बाबा. जे खायचं नसेल ते गाडीत ठेवा. हा जे खायचं नसेल ते गाडीत ठेवा रे. अरे बाटल्या पाण्याची गाडीच ठेवून नाही घरी जाऊन संपेल. तिकडे कुठे अरे इकडे मला इथं हे नाही तर 2 नारळ घेऊन जायचं आपल्याला. चल खाली. तुम्ही सगळे खाली येताय का? काय करताय? काही काम अजून बॉटल थंडाची बॉटल आणून ठेवणार नाही बाकी. हे आमच्या कुलदैवताचं मंदिर, पद्मावती देवीचं. देवी पद्मावती देवीचं मंदिर हे आमची कुलदैवत. वाघजाई, पद्मावती, केदार, भैरी, जोगेश्वरी. किरण प्रकाश पाचशे. किरण प्रकाश पाचशे. किरण बाळ पद्मावती केदारांची
पण आपला मला फोटो काढायचे इथे. हे सगळे पाचटे फॅमिली बसले फोटो काढायला. फोटो आला. हा प्लास्टिक होतं हा हे ग्रामदेवत आहे. ग्रामदेवतेचं दर्शन झालंय, आता निघायची तयारी करतोय. हा मला इथपर्यंत घेऊन आला आब्या. निघायची घाई करतोय, आज संध्याकाळी विसर्जन आहे त्यामुळे अजून थोडा वेळ थांबता आलं असतं. इथे रेंज पण भेटते चांगली, त्यामुळे निघतोय. यांना घाई झालेली आहे. एवढं फोटो काढून घेतलं 2 माणसांची. आता मीच थांबलो ना 2 माणसांची. फायनली घरी पोचलो. आता सकाळी 10:30 निघालेलो. किती वाजले आता? 2 वाजलेत. चालत आतापर्यंत रिटर्न आलो असतो. ते गाडीने एवढा वेळ लागला. हा ड्रायव्हर सगळीकडे थांबायचा. वांगी 1000 रुपये त्याला बच्चा. हे या वरती ये. ए अबे अरे ये. शेवटी मंदिरातून आल्यावर डायरेक्ट जेवायला बसलोय. हा ठेव. वाटाण्याची भाजी, आलू वडी, पुरणपोळी, भात. दात दिसतात 2.
दात दिसतात 36. एका हाताने पकड. चालू आहे, फक्त पकडून ठेव. झाले की मंगल मूर्ती. हा बिंदास धावत सुटतो. घेऊ का? युट्यूबला टाकायचं आहे त्याला. माझ्या येतं ना मोठे पुढे याला. अरे दीपक कुठे होय? पार्वती बोले बांधव आम्ही जाऊ कशी दोघं. काय तुमच्या पुढं हा असे झाला ना म्हणजे थांबा थांबा समजा थोडा स्लो थोडा स्लो. दादू परत ना लाकडी वाढव आहे ना
भिजलं ते तू इकडे ये ना. पप्पा असेल पप्पा छान करतात वांगा बटाटे मोठा ना दिसत नाही